आयले आयले सगळ्यांचे आयले कोणाक लगेच घेऊन येतात वर्षल भाऊजी वा खुशी झाली आईला का अरे काही खाऊक मेळा नसलं बरी एअरपोर्टात येऊन खातात पळा कुठं झालं तुका हे फोटो काढता राव बॉटल बॉटल Yes, try ko no sa. Start जाता घेऊन घेऊन येत आपण Tengo. हाँ आई ला रही है हाँ हाँ
अला हांगा हे टर्मिनल. शैलाबाई ओके कशी आसाय कंटंट आसा Landed in Thailand. लँड खंय पावलाय तर Thailand. Wow. What is that? होय तू त्या काय सांगू नये हा ओके